सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. महिला आरक्षण विधेयकावरून नाना पटोले यांनी भाजपवर टीकास्त्र सोडलंय. पाहूयात. पहिली गोष्ट, देशाला जेव्हा प्रधानमंत्री संबोधित करतात तर देशावर येणाऱ्या संकटाच्या बद्दल, देशाला लोकांना एकजूट आणण्यासाठी आणि देशहितासाठी बोललं जातं हे मला आतापर्यंत माहीत होतं. झूठ बोलो बार बार बोलो असं मोदीचंच वाक्य आहे. अनेक सुरुवातीच्या 2014च्या काळामध्ये त्यांची भाषणं झाली आणि त्या भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवर टीका करत असताना त्यावेळेसही आणि आजही त्यांच्या देशाला संबोधित करत असताना काँग्रेसचं मला वाटतं की त्यांनी त्यांच्या अर्ध्या तासाच्या भाषणामध्ये जवळपास 150 वेळ त्यांनी काँग्रेसचं नाव घेतलं. काँग्रेसची एवढी भीती मोदींना काय, 56 इंचीचा सीना आहे ना, पण ते 56 इंचचा सीना ट्रम्पच्या समोर कसा बागला ही देशाने पाहिलेला आहे. आणि जेव्हा ते बोलत होते, मी माझ्या मोबाईलवर पाहत होतो तर 99% लोक त्यांना फेकू म्हणत होते. काय वेगळ्या भाषेत होतं. मी ती भाषा इथं वापरणार नाही. आता देशाच्या प्रधानमंत्र्यावरच भारताच्या जनतेचा विश्वासच राहिला नाही आहे, कारण की देशाचा प्रधानमंत्री वारंवार खोटं बोलतो आहे. त्यांनी 2023मध्ये महिला आरक्षणाचं बिल आलं. त्या बिलामध्ये काँग्रेससहित सगळ्या विरोधी पक्षांनी त्याला सपोर्ट केला. ते मंजूर झालं आणि यांनी सांगितले की आम्ही 2024च्या पहिले जनगणना करू आणि त्याच्या आधारावर या पद्धतीची रचना आम्ही तयार करू, पुनर्रचना त्याच्यामध्ये येईल. आता आपण 2024च्याही लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आता आपण 2026मध्ये आलो. राहुल गांधीच्या दबावामुळे यांना अखेर जातीनिहाय जनगणना मान्य करावी लागली. त्यांनी कॅबिनेटमध्ये नरेंद्र मोदींनी निर्णय घेतला आणि देशाच्या जनतेने त्या निर्णयाचं स्वागत केलं. आता जनगणना सुरू झाली, त्याच्यामध्ये ओबीसीचं कॉलम नाही आहे. म्हणजे याचा अर्थ वारंवार देशाचे प्रधानमंत्री या देशाच्या बहुजनांबरोबर विरोधात हे सातत्यानं आहे, हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे या बिलामध्ये जे आता संविधान संशोधन बिल ज्यांचं होतं, नाव मोठं ठेवायचं, नारी शक्तीला नमन करायचं नाव ठेवायचं, पण मणिपूरमध्ये त्यांच्यावर अत्याचार केला त्याच्यावर देशाचं प्रधानमंत्री बोलायला तयार नाही का? मणिपूर भारतातला भाग नाही? तिथं राहणाऱ्या महिला ज्या आहेत त्या भारतीय नाहीत? आणि आता मी लोकसभेचे आकडे तुम्हाला सांगतो. लोकसभेमध्ये यांच्या महिलांचं नेतृत्व, यांनी जे महिलांना तिकिटा दिल्या त्याच्या फक्त 10% महिला आहेत. काँग्रेसच्या 13% आहेत आणि 37% TMCचे, जे TMCला आरोप करतात मगापासून. महिलांचा सन्मान आम्ही केला विरोधी पक्षांनी. BJPला महिला नकोत. आपली खुर्ची वाचवण्यासाठी, सत्ता वाचवण्यासाठी हा एक असफल प्रयत्न. संविधान संशोधनाचं नाव देऊन त्यामध्ये नारी शक्तीचं नमन, हे नमन नारी शक्तीला नव्हतं, हे खुर्चीला होतं, सत्तेला होतं. हे त्याच्यातलं सत्य आहे. आणि मनुवादी व्यवस्था या देशामध्ये निर्माण करायचा जो अजेंडा आहे, यांचा जो मूळ पक्ष आहे, यांचा मूळ पक्ष BJP नाही, यांचा मूळ पक्ष वेगळा पक्ष आहे, तो नागपूरमध्ये आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या मनुवादी व्यवस्थेला थांबवलं गेलं. म्हणून यांचं जो रेकॉर्ड केलेलं भाषण होतं ते 8:30 वाजता दाखवण्याचं काम केलं. ते रेकॉर्ड होत होतं. टेलिप्रॉम्प्टरवर ते बघतात. टेलिप्रॉम्प्टर बिना बघून ते बोलू शकत नाही. आणि त्याच्यावरच त्यांनी काँग्रेसला किती शिवा घालायच्या, त्यांच्यासोबत असलेल्या पक्षांना किती शिवा घालायचं याचं त्या आकडा ठरवला गेला होता. हे देशासाठी नाही, देशाच्या महिलांसाठी नाही, देशाच्या महिलांच्या आत्मसन्मानासाठी नाही, हे सत्ता कायम ठेवण्यासाठी केलेला हा प्रयत्न होता. मनुवादी व्यवस्था स्थापित करायचा प्रयत्न होता. तुम्ही या देशाच्या जनतेला जे सांगितलं होतं की आम्ही जातीनिहाय जनगणना ओबीसीची करू, का केली नाही, का करत नाही? अमित शहा सांगतात की आम्ही पहिले घराचा
सर्वे चाललेला आहे, आमची घराची जनगणना चाललेली आहे, घराची जनगणना केली जाते. काय महानगरपालिकेजवळ किती घरं आहेत ते माहिती नाही, नगरपालिकांजवळ किती घरं आहेत त्यांना माहिती नाही, ग्रामपंचायतमध्ये किती घरं आहेत त्यांना माहिती नाही. अशा पद्धतीचं संसदेमध्ये खोटं बोललं जात आहे. तुमच्यामध्ये दम असेल ना, आणि काँग्रेसनी भूमिका दिलेली आहे, आम्ही या बिलाचं समर्थन करू, पण केव्हा करू की त्याच्यामध्ये ओबीसी, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, भटक्या विमुक्त जातींची काय हिस्सेदारी असेल त्या जनगणनेच्या आधारावर तुम्ही करा, त्याला आम्ही सपोर्ट करू, ही भूमिका मांडलेली आहे. देशाच्या बहुजन लोकांना संसद आणि विधानसभेमध्ये बहुजन लोकांच्या महिलांना स्थान मिळावं, ही आमच्या नेत्या राहुल गांधींची भूमिका आहे. आणि याचा विरोध नरेंद्र मोदी आणि भाजप करत असेल तर यांना कधी देश माफ करणार नाही.